2 महिने झाले होते. मी आईच्या गर्भात खेळत होते. आताच थोडा थोडा माझ्या देहाला आकार येत होता. मी तर ठरवलंच होतं की मला मुलगी म्हणून जन्माला यायचं. आईच्या गर्भात अनेक स्वप्ने पाहत मी जगत होते. कधी कधी आईच्या डोळ्यांनी आई मला जग दाखवत होती. आता 9 महिने पूर्ण झाले होते. मला पूर्ण आकार आला होता. आई आता घरातच राहायची. बाबा, आजी सर्वजण आईची खूप काळजी घ्यायचे. आज अचानक पहाटे आईला जाग आली. आजची सकाळ वेगळीच होती. पक्ष्यांचा आवाज आणि तो मोहित करणारा सूर्योदय पाहत आई खिडकीपाशी उभी होती. हळूहळू सूर्य पूर्ण दिसायला लागला. आता आभाळात पक्षी उडताना आईला दिसू लागले. पक्ष्यांना पाहता पाहता आईला तिचं लहानपणी पाहिलेलं स्वप्न आठवलं. त्यावेळी गरिबीमुळे आईला तिचं स्वप्न पूर्ण करता आलं नाही. आता ती तिचं स्वप्न माझ्यात पाहू लागली. त्या दिवशी आई घराबाहेर आली आणि अंगणात बसून आपल्या पोटावर हात फिरवत मला एक प्रश्न केला. बाळा, हे आभाळ दिसते का तुला? आयुष्यात मोठं नाम कमवायचं माझं स्वप्न होतं, पण ते मला पूर्ण करता आले नाही. 18 वर्षे पूर्ण होण्याआधीच माझं लग्न झालं आणि त्यावर गरिबी होती. बाळा, मी माझं स्वप्न तुला देत आहे. मला जे करता आले नाही ते आता तुला करायचे आहे. माझं स्वप्न पूर्ण करणार का तू? तुला या जगात आल्यावर मोठं होऊन या आभाळात उंच भरारी घ्यायची आहे. हो ग आई, मी तुझं स्वप्न पूर्ण करणार. मला सुद्धा आभाळात भरारी घ्यायची आहे. आई, मला खूप खूप मोठं नाव कमवायचं आहे असं आईला सांगायचे होते. तिच्याशी बोलायचे होते, पण मी गर्भात असल्याने तिच्याशी मला बोलता आले नाही. मला तिला सांगायचे होते की मी तिचे बोलणे ऐकत आहे. तिचे प्रत्येक वाक्य मी माझ्या मनात साठवत आहे. मला सगळं समजलं असं तिला कळवून देण्यासाठी मी गर्भातून तिच्या पोटाला हळुवारपणे पहिल्यांदाच स्पर्श केला आणि आईला तो माझा पहिला स्पर्श जाणवला. आई खूप खूप खुश झाली.